आवाज येतोय का? कन्फर्म करा एकदा. चॅट बॉक्स मध्ये आवाज येतोय का? स्टेटबोर्डचं टेक्स्टबुक समोर घ्या. सगळ्यांनी स्टेटबोर्डचं टेक्स्टबुक समोर घ्या. स्क्रीन विजिबल आहे सगळ्यांना? Fine, shall we start now? Fine. We will start with binomial distribution. I'll ask you people to unmute yourself and read the questions. But before that, let me revise the theory of binomial distribution. So pay attention. So in binomial distribution, the main formula which we were focusing now, आज मी जे काही शिकवणार ते all into board perspective. Okay. तुम्ही जेडबल किंवा सीईडीचं काही डोक्यात घेऊ नका. जेवढं फक्त बोर्डाला आहे मी तेवढंच फक्त रिवाइज करून देणार आहे. So let that be clear. So we are just focusing on the board part. Fine, pay attention now. So what is which is the important formula we have learned in this? Probability of x equals to r is equals to how much? I'll ask you people to unmute yourself and answer, okay? So Devdutt, unmute kar स्वतःला, tell me what is the formula? P of x equal to r. Quick. वेळ घालू नका, 40 मिनिटं आहेत आपल्याकडे. PCN. P of x equal to r. PCN नाही आहे ते. NCR. NCX. NCR. NCR. P raised to r into Q raised to n minus r. P आणि Q काय आहे? P is the probability of success. And Q is the probability of failure. P plus Q किती असते सांग मला? 1. P plus Q असते 1. E of x चा फॉर्म्युला पण आहे यामध्ये. एक्सपेक्टेशन ऑफ x. त्याचा फॉर्म्युला काय? NP. N into P. P. Variance of x चा फॉर्म्युला काय? NPQ. NPQ. आणि स्टँडर्ड डेविएशन. अंडर रूट ऑफ व्हेरियन्स ऑफ x म्हणजे अंडर रूट किती? NBQ. टेक्स्टबुक समोर आहे का तुझ्या? होय. टेक्स्टबुक. तर त्याच्या आधी सगळ्यांनी मला सांगा, हे थेरी हे आठवते ना? एवढंच आहे या चॅप्टर मध्ये. पहिलं तर P of x equal to r चा फॉर्म्युला. सगळ्यांनी चॅट बॉक्स मध्ये रिप्लाय द्या. P is the probability of success, Q is the probability of failure, N is the number of times you have performed the experiment, R is the number of times you have expected success. म्हणजे समजा 10 वेळा एक्सपेरिमेंट परफॉर्म केले आणि 7 वेळा सक्सेस हवा आहे, म्हणजे N equal to 10 आणि R equal to किती? 7. आता एक एक्झाम्पल घेऊयात, त्यातनं सगळं क्लिअर होऊन जाईल. ठीक आहे. देवदत्त, सॉल्व एक्झाम्पल मधला पहिला प्रश्नच. सगळ्यांनी सॉल्व मधला पहिला प्रश्न घ्या. पेज नंबर कुठला आहे सांग, माझ्यासमोर टेक्स्टबुक नाही. पटपट घे, वेळ घालू नको. If a fair coin is tossed 10 times, find the probability of beating. एक वाक्य वाचून थांब. If a fair coin is tossed 10 times. सगळ्यांनी चॅटबॉक्स मध्ये ऍक्टिव्ह राहायचं.
जर 10 टाइम्स टॉस केलास म्हणजे याचा अर्थ काय? n इक्वल टू n equals to 10. 10 वेळा. सॉल्युशन बघू नको. फेअर कॉइन आहे म्हटल्यावर हेड आणि टेलची प्रोबॅबिलिटी काय काय? Half half. हाफ आणि हाफ. म्हणजे एवढ्यावरनं NPQ ठरलं. पुढचा प्रश्न वाच. Find the probability of getting exactly 6 heads. एक्झॅक्टली 6 हेड्स तुझी अपेक्षा आहे की 6 हेड्स त्यातनं यावं. म्हणजे Yes, हेड मिळणं हे तुझ्यासाठी सक्सेस. सो yes, पी म्हणजे काय झालं? प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड ना. yes. ते काय दोघांचा हाफ हाफ आहे म्हणून ठीक आहे. पण या गणितात सक्सेस काय तुझ्यासाठी? प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग हेड. Head. क्यू म्हणजे काय? प्रोबॅबिलिटी ऑफ गेटिंग Probability of getting tail. टेल म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू प्रोबॅबिलिटी ऑफ नॉट गेटिंग हेड. Yes. टेलच असतं पण तरी फेल्युअर हा. म्हणजे काय? ते होणार नाही हे आपलं फेल्युअर. सांग मला, तुला काय पाहिजे? किती पैकी किती पाहिजे? 10 पैकी 6. 6 म्हणजे पी ऑफ एक्स इक्वल टू 6. Yes. ठीक आहे. फॉर्म्युला काय? पहिला तुम्ही बोर्डात पी ऑफ एक्स इक्वल टू आर लिहून घेणार, जो काय फॉर्म्युला आहे सगळं. हा. त्यानंतर सगळे व्हॅल्यूज भरणार. एन सी CR. आर पी रेस टू आर क्यू रेस टू एन मायनस आर. एन किती आहे तुमचं? 10. सी 6 हाफ रेस टू 6 अँड हाफ रेस टू 10 मायनस 6 म्हणजे किती? 4. कॅल्क्युलेट कराल काय लेटर? समजलं ना सगळ्यांना? चॅट बॉक्स लक्षात आलं का सगळ्यांना? पटपट सगळ्यांनी उत्तर द्यायचं. नावं घ्यायला लावू नका मला. ऍक्टिव्ह राहा सगळी. ठीक आहे. पुढचा क्वेश्चन आर्या. आर्या अनम्यूट कर स्वतःला. देवदत्त तू स्वतःला म्यूट कर. सेकंड क्वेश्चन त्याच्यातला हा त्याच्यातलं घेऊ नको. तो आता टाईप सोडून द्या. पुढचं घे. ठीक आहे त्यातलंच वाच. एकदा सेकंड क्वेश्चन त्यातला वाच. ऍटमोस्ट ऍटलिस्ट वाला असेल ना ते वाच. ते एकदा क्लिअर करून ऍटलिस्ट पुढे. हा ऍटलिस्ट ऍटलिस्ट 6 हेड्स. ऍटलिस्ट 6 हेड्सला काय करशील आता? टाकले 10 वेळा. कमीत कमी 6. चल मी 6 कशा कशासाठी डिफाईन करणार? 6 7 8 9 आणि 10. हो बरोबर का? 6 साठी आपण ऑलरेडी आता काढलंय. हो 7 साठी कसं कराल? 7 साठी 10C7 10 हाफ सी 7 आणि लिस्ट. परत बाकी सगळं ते 7 आणि इथं किती 3. 8 साठी काय? 10 सी 8 इथं 8 इथं 2 10 सी 9 आणि 10 सी 10. ठीक आहे ना. आणि ह्या सगळ्या आन्सरचं मल्टिप्लिकेशन नाही, या सगळ्या आन्सरचं काय करणार? ऍडिशन. ऍडिशन करणार. समजले का? आता ऍटमोस्ट ऍटलिस्टला असंच करणार. आता मला सांग, याच गणितात ऍटलिस्ट 1 हेड म्हटलं असतं तर मग 1 2 3 सगळं करावं लागलं असतं ना आपल्याला. कुठपर्यंत? हो 10 पर्यंत. पण प्रॅक्टिकली एवढं कॅल्क्युलेशन करणं आपल्यासाठी सेन्सिबल आहे का? नाही मग काय करणार त्या नाही. केसमध्ये? 1 to 10 तरी काय शक्य नाही आपण करणं. बरं यात एकच फक्त राहतो. कोण राहतो तो? 0. 0 सगळ्यांची ऍडिशन किती आहे? 1. मग 1 to 10 ची ऍडिशन किती असेल? 1 मधनं 0 वाल्याची ऍडिशन. 0 वाल्याची ऍडिशन म्हणजे 10 सी 0 10C0. इथं 0 आणि इथं किती 10. पी आणि क्यू जे असतील ते. सगळ्यांना क्लिअर होते ना ऍटलिस्ट ऍटमॉसची कन्सेप्ट? चॅटबॉक्स मध्ये सगळ्यांना क्लिअर होते का? ठीक आहे. अरे पुढचा क्वेश्चन वाच. सेकंड त्याच्यातलाच का क्वेश्चन पुढचा? त्याच्यातलं सोडून द्या. पुढच्या वाच. 10 eggs were drawn successively with replacement from a lot containing 10 effective eggs. Find the probability that there is at least one defective egg. 10% डिफेक्टिव्ह एग्ज आहेत तुझ्याकडे. ठीक आहे. Hmm. तूच मला सांग, तुला काय हवंय? व्हॉट इज युअर एक्सपेक्टेशन? प्रोबॅबिलिटी दॅट At least one defective egg. There is at ऍटलीस्ट least one defective. 1 डिफेक्टिव्ह एग. सो बेसिकली या क्वेश्चन मध्ये युअर एक्सपेक्टिंग द एग टू बी डिफेक्टिव्ह. येस ऑर नो? Yes. So simply your success is getting a defective egg. Is it clear, all of you?
Your success is what? Getting a defective egg. So if there are 10% defective eggs, what is the probability of getting a defective egg? If there are 10%, what is the probability of getting a defective egg? That should be referred as success. You're getting defective, so you're successful. So what is the probability? Tell me. 10% eggs defective आर्या तर पी काय असेल? जर 10% म्हणजे काय ग? 10 मधला 1 ना. 10 सो मधला पी एक. काय होईल? हा. 1/10. 10. क्यू काय असेल? Q1 ऑब्वियस आहे की 9/10. 9/10 9/10. आता तू हा एक्सपेरिमेंट किती वेळा परफॉर्म केलेस? 10 टाइम्स केले ना काहीतरी. times सो बेसिकली काय आहे की तुला एन तुझा किती आहे? 10. पी ठरला, क्यू ठरला. पी इज 1/10 अँड क्यू इज हाऊ मच? 9/10. 9/10 बरोबर. आता प्रश्न काय राहतो तुला? probability. प्रोबॅबिलिटी ऑफ व्हॉट? ऍटलीस्ट वन डिफेक्टिव्ह At एग. least ऍटलीस्ट one. वन म्हणजे काय? 1, 2, 3, 4 कुठपर्यंत? 10 पर्यंत. 10 काय करशील पर्यंत. मग मला सांग? फॉर्म्युला डायरेक्ट. ठीक आहे ना, मग काय करशील? फॉर्म्युला 1चं पण वापरायला लागेल, 2चं, 3चं, 4चं सगळ्यांचं करून 10 पर्यंत ऍडिशन करणार आहेस की काय करणार आहेस? नाही, डायरेक्ट 10C तो 1 मधून मायनस करायचा. 1 मधनं काय मायनस करायचं? कोण राहतं या सगळ्यामध्ये? कोण राहिलं? 0 राहतो. 0 राहतो. सो 0चे प्रोबॅबिलिटी 1 मधनं काय करायची? मायनस. सो 1 मायनस 10C 0. तुझा पी किती आहे? 1/10. रेस टू किती तुझा? पी रेस टू आर आहे ना, इथं येणार 0. आणि 9/10 रेस टू किती येणार? 10. बरोबर का? नाहीतर ह्या सगळ्यांचं ऍडिशन करण्यापेक्षा 1 मधनं 0ची प्रोबॅबिलिटी, म्हणजे ह्याला आपण सॉल्युशन लिहिताना असं लिहू, पी ऑफ, एक्झाम मध्ये पण तुम्हाला हे करावं लागेल, एक्स ग्रेटर देन इक्वल टू 1 इज नथिंग बट 1 मायनस पी ऑफ एक्स इक्वल्स टू 0. असं तुम्ही स्पेसिफाय करा, मग ते हे करा, सॉल्व्ह करा. क्लिअर आहे सगळ्यांना? क्लिअर टू ऑल ऑफ यू? अरे तू म्यूट कर स्वतःला. दुर्वांग, हाँ यस सर. 3 नंबरचा क्वेश्चन, त्यातले सब क्वेश्चन तुम्ही आता सॉल्व्ह करा. 3 नंबरचा क्वेश्चन. सर let the PMF of प्रोबॅबिलिटी मास फंक्शन, RV of RV मध्ये RV random of variable. X हा, X सांग be मला काय काय. P of X equals to 4CX 5/9 raised to X. ओके, असं दिलंय. पी ऑफ हा. एक्स इक्वल टू स्मॉल एक्स म्हणलं असेल, 4CX equals to 4CX into 5/9 raised to X हा into Into? 4/9 raised to 4 minus X. ऑब्विस आहे. आता मला सांग, हे सगळं बघितल्यावर तुला काय लक्षात येतं? इथे एन किती असावं, पी किती असावं आणि क्यू किती असावं? N equals to 4 येणार, हा, P equals to 5/9 आणि Q equals to 4/9. व्हेरी गुड. आता प्रश्न वाच. Then find E of X and E variance of of X X. अँड व्हेरियन्स ऑफ एक्स. काय करशील फॉर्म्युला ई ऑफ एक्स? E of X साठी N into P करणार व्हेरी गुड. एन इंटू पी. व्हेरियन्स काय आणि करणार? variance साठी N into P into Q. एन ओळखलायस, पी ओळखलायस. हो. एन ओळखलायस, पी ओळखलायस आणि क्यू ओळखलायस. कॅल्क्युलेशन केलास आन्सर मिळेल. बरोबर. येस. आणि कुठला आहे का त्यात सब क्वेश्चन? अजून एक म्हणजे पुढचा क्वेश्चन आहे, इफ E of X equals to 6. पण त्याच्या आधी हे सगळं कळालं ना सगळ्यांना? हा क्वेश्चन कळाला ना? हे सगळं दिलं कशासाठी होतं? एन पी क्यू ओळखायला दिलं होतं. हे बघून एन ओळखलं. पहिल्या ब्रॅकेटमध्ये एक्स आहे, म्हणजे खालची टर्म ज्याला दिले 4CX ज्याला दिले तो आपला पी होतो, आणि जो सबस्ट्रॅक्शन वाला पॉवर आहे तो आपला क्यू होतो. सो एन आहे, पी आहे, क्यू आहे. E of X will be N into P, variance of X will be N into P into Q. दुर्वांग पुढचा तूच वाच. If E of X equals to 6. इफ E of X equals to 6 म्हणजे तुला नेमकं 6. कशाची व्हॅल्यू दिली? N into P ची व्हॅल्यू दिली नाही? N into P ची व्हॅल्यू. हा. आणि हा. variance of X equals to 4.2. 4.2 म्हणजे ही कोणाची व्हॅल्यू दिली तुला? N into P N into into P into Q ची. व्हॅरियन्स ऑफ X Then आणि E of find X. N and P. हा, N काढायचं आणि P काढायचं. बेसिकली तुला N P Q सगळंच काढायला सांगितलंय.
क्यू जरी सांगितलं नसेल तर Yes. ते विचारल्यासारखंच आहे, कारण पी विचारलंय म्हटल्यावर क्यू माहित असल्यासारखंच आहे. बोल. काय मग करशील? आधी आपण क्यू काढणार व्हॅरियन्स ऑफ एक्स डिवाइड बाय ई ऑफ एक्स करून. व्हॅरियन्स ऑफ एक्स डिवाइड बाय ई ऑफ एक्स केलं तर काय होतं, तिथं हे बोर्डात दाखवताना डायरेक्ट क्यू म्हणू नका, ह्याला दाखवायचं एन पी क्यू अपॉन एन पी इज इक्वल्स टू क्यू. बरोबर Q. ना? हे एका बाजूला Yes. झालं. दुसऱ्या बाजूला तुझ्याकडे आन्सर काय 4.2 अपॉन किती 6 6. इक्वल टू म्हणूयात क्यू. सो क्यू इक्वल टू 0.7. 7. पी इक्वल टू किती झालं 0.3. 3. मग आता क्यू आणि पी वर एन कसं काढणार? कशात पण ट्रॅक एन इंटू पी दिलंय त्यामुळं मग तिथं पी एन इंटू टाकून पी आपण यांची दिलेलं व्हॅल्यू आहे. काढणार. एन इंटू पी 6 एन इंटू 0.3 इक्वल टू 6 एन इक्वल टू, हे सगळं करावं लागेल ना बोर्डात, सगळे स्टेप्स दाखवावे लागतात. येस. दाखवालच तुम्ही तरी. एन इक्वल टू 20. मग शेवटी कन्क्लूड करा. दरफोर एन इज इक्वल टू 20 आणि पी इक्वल टू, प्रत्येक आन्सरला फायनल आन्सर आहे की नाही बॉक्समध्ये हे करून कन्क्लूड करा. चेक करणाऱ्याला वर्ष शोधायला नाही पाहिजे की, आणि जर एन आणि पी विचारले तर उगाच आन्सर मध्ये क्यू पण टाकू नका. क्यू काढले ठीक आहे, पण टाकताना जेवढं विचारलंय तेवढंच. ठीक आहे. त्यापुढे काय देतात त्यात? ओके. काय देतात? पुढं सर एक्सरसाइज आहे आणि त्यानंतर मग मिसलिनियस एक्सरसाइज आहे. ओके, हा धडा तसा सोपा आहे. मी आज 2 धडे मुद्दामून सोपे घेतलेत, जरा तुम्ही ऑनलाईनला ऍडजस्ट व्हायला. हे सगळ्यांना लक्षात आलंय हा धडा? येस. सगळ्यांना लक्षात आलाय का? काय डाऊट नाही ना या चॅप्टर मध्ये? काय असेल तर मग तुम्ही ग्रुपवर टाका. बोर्डच्या दृष्टिकोनातच सांगतोय फक्त, बाकी काय नाही. ठीक आहे. दुसरा टेक्स्टबुक लगेच उघडा सगळ्यांनी. एक आवडती आता टेक्स्टबुक एलपीपी उघडा. पहिला मी थेरी रिवाइज करतो, तोपर्यंत उघडून घ्या पुस्तक. लिनियर प्रोग्रामिंग मध्ये आपण बेसिकली काय काय शिकलोय? एक आहे फॉर्म्युलेशन आणि दुसरा आहे सॉल्युशन ऑर सॉल्विंग. बरोबर. फॉर्म्युलेशन मध्ये आपण काय करतो? क्वेश्चन समजा वर्ड्स मध्ये दिलेला आहे, देर इज अ वर्ड प्रॉब्लेम, त्यामध्ये आपण कशात कन्वर्ट करतो त्याला? इक्वेशन्स मध्ये. टू बी मोर स्पेसिफिक, त्या 3 गोष्टी आहेत. एक आहेत कॉन्स्ट्रेंट्स. कॉन्स्ट्रेंट्स मध्ये आपले सगळे काय येतात? इनइक्वेशन्स येतात. बरोबर. एक आहे नॉन निगेटिव्हिटी रिस्ट्रिक्शन. तिथं आपलं बेसिकली काय होतं? एक्स ग्रेटर देन इक्वल टू 0, वाय ग्रेटर देन इक्वल टू 0. कन्स्ट्रेंट्स मध्ये त्या बिझनेसचे किंवा त्या ज्या काही प्रॉब्लेमचे जे काही कंडिशन्स असतील ते आपण इनइक्वेशन्स मध्ये मांडतो. हे कशातनं? आपण फक्त शब्दांमध्ये असलेला क्वेश्चन वाचतो आणि त्याला आपण ह्या सगळ्यामध्ये कन्वर्ट करतो. कशा कशामध्ये? कन्स्ट्रेंट्स त्यातला काही भाग आहे, काही भाग आहे नॉन निगेटिव्ह रिस्ट्रिक्शन, आणि सगळ्यात महत्वाचा शेवटचा भाग म्हणजे ऑब्जेक्टिव्ह फंक्शन, जो झेडच्या नावानं असतो. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन हा फंक्शन आहे, तो इक्वेशन नाहीये. इक्वेशन मध्ये कसं 2x + 3y ग्रेटर देन इक्वल टू 0 असं ही कंडिशन झाली एक. सो दिस इज ए कन्स्ट्रेंट और कंडिशन. कन्स्ट्रेंटचा अर्थ आहे कंडिशन. पण ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये लेट्स से तुम्ही एक्स आणि वाय प्रोडक्ट विकताय आणि एक्सच्या मागे तुमच्याकडे 80 रुपये आणि वायच्या मागे 100 रुपये तुमच्याकडे प्रॉफिट आहे. सो व्हॉट इज युअर ऑब्जेक्टिव्ह? युअर ऑब्जेक्टिव्ह इज टू मॅक्झिमाइज द प्रॉफिट. व्हॉट यू हॅव टू डू इज maximize the profit. So basically what you're going to do, z equals to will be 80x plus 100y. Why? Because your profit is 80x plus 100y. It is not greater than equal to something or less than equal to something. So this is not the part for objective function. Objective function is just a function. Neither you have to equate it to anything. You have to either maximize it or minimize it. एक तर त्याला वाढवायचं किंवा कमी करायचं. So this is just a function. So हे सगळं तुम्ही एखाद्या वर्ड प्रॉब्लेम वाचल्यानंतर हे सगळं मांडलात तर वॉट एव्हर यू विल फॉर्म विल बी कॉल्ड द फॉर्म्युलेशन ऑफ एलपीपी. सो तुम्ही त्याला फॉर्म्युलेट केलं. यू हॅव जस्ट कन्वर्टेड इन टू सम डिफरंट फॉर्म. इट वॉज अ वर्ड प्रॉब्लेम, यू हॅव कन्वर्टेड इन टू एन इक्वेशन और इन इक्वेशन्स. And when you talk about solving of LPP, what do we do now? While solving, what do we do?
वी हॅव दिस फॉर्म्युलेशन बॉक्स इन फ्रंट ऑफ अस. त्यामध्ये कन्स्ट्रेंट्स आहेत, आपल्याकडे नॉन निगेटिव्ह रिस्ट्रिक्शन्स आहेत, आपल्याकडे ऑब्जेक्टिव्ह फंक्शन सगळे सगळे यामध्ये आहे. पहिलं आपण काम काय करतो, पहिला रफ मध्ये आपण सगळे इनइक्वेशन्स ची इनइक्वालिटी साइन विसरून जातो आणि त्याला रफ मध्ये फक्त त्याला इक्वेशन्स मध्ये कन्वर्ट करून लिहितो आपण. त्या इक्वेशन्सला आपण काय करतो पुढं ग्राफ मध्ये त्या सगळ्या कन्स्ट्रेंट्स मधले जे इनइक्वेशन्स आहेत, कन्स्ट्रेंट्स मधले इनइक्वेशन्स मधली इनइक्वालिटी साइन थोड्या वेळासाठी विसरायची आणि त्याला कन्वर्ट करायचं इक्वेशन मध्ये. त्या इक्वेशनचं काढायचा ग्राफ. कसा काढायचा, लेट से एक इनइक्वेशन आहे तुमच्याकडे 3x + 4y ग्रेटर दॅन इक्वल टू 12. हे ग्रेटर दॅन थोड्या वेळासाठी विसरून जावा. सो दिस विल बी 3x + 4y = 12. आता ह्याचं इक्वेशन कसं काढायचं, की ग्राफवर कसं काढायचं याचं, तुमच्याकडे बरेच मेथड्स आहेत. 10th स्टँडर्ड मध्ये तुम्ही टेब्युलर फॉर्म युज केलेला आहे, पण मी तुम्हाला रिकमेंड नाही करणार ते. सोपं तुम्हाला मी सांगतो, एकदा x0 टाका, y ची व्हॅल्यू काढा, y0 टाका, x ची व्हॅल्यू काढा. y0 टाकलं तर x ची व्हॅल्यू येते 4, x0 टाकलं की y ची व्हॅल्यू येते 3 आणि या दोघांमधनं लाईन पास करा. असे समजा 1, 2, 3 लाईन्स असतील. पहिला ती लाईन्स तुम्ही काढून घ्या. ठीक आहे, एवढे सगळे लाईन्स काढल्यानंतर सगळे समजा लेस दॅन इक्वल टू आहेत, तर सगळ्यांची ओरिजिन साईड आली, म्हणजे पहिल्या लाईनच्या यात, दुसऱ्याच्या यात, तिसऱ्याच्या यात, म्हणजे त्याचं रिजन आपल्याला शेड करायचं आहे. सो स्टेप नंबर 1 इन सॉल्विंग वॉज व्हॉट, फर्स्ट ऑफ ऑल कन्वर्टिंग द इनइक्वेशन्स टू इक्वेशन्स. इक्वेशन्स काढायचे सगळे ग्राफवर. ग्राफवर काढल्यानंतर अकॉर्डिंग टू देअर कंडिशन्स त्याला आपण रिक्वायर्ड रिजन शेड करायचा. रिजन एकदा शेड केलं तर काय होणार आहे, आफ्टर शेडिंग द रिजन व्हॉट यू गोइंग टू डू, टेल मी, डू यू रिमेंबर? रिजन शेड केल्यानंतर काय करतो आपण, रिजन शेड केल्यानंतर त्याचे सगळे कॉर्नर पॉइंट्स आपण फाइंड करतो. येस, लेट्स से ह्याचं सगळ्यांचं लेस देन इक्वल टू आहे. सो लेस देन इक्वल टू म्हणजे व्हॉट विल हॅपन, दिस रिजन विल बी द रिक्वायर्ड रिजन. So first of all, after shading it, directly before finding the corner point, name that region. बाकीच्यांना काय नाव देत बसू नका, त्या रिजनच्या एंड पॉइंट्सना नाव द्या. सो OABCD is your region. So find the corner points, the coordinates of O, A, B, C, and D. And after finding the corner points, do you remember what you did? सगळे कॉर्नर पॉइंटचे कोऑर्डिनेट्स काढल्यानंतर द फर्स्ट व्हॅल्यू विल बी द कोऑर्डिनेट ऑफ एक्स, द सेकंड विल बी द कोऑर्डिनेट ऑफ वाय. हे एक्स आणि वाय प्रत्येक ओ साठी किंवा प्रत्येक पॉइंटसाठी आपण झेड ची व्हॅल्यू काढत होतो. वी यूज टू फाइंड द व्हॅल्यू ऑफ झेड, करेक्ट? सो आफ्टर फाइंडिंग द व्हॅल्यू ऑफ झेड, या सगळ्या पाचीच्या पाची झेडच्या व्हॅल्यू मधनं आपला करेक्ट आन्सर काय असायचं, आपण ऑब्जेक्टिव्ह फंक्शनला विचारायचो की त्याला काय हवंय. त्यानं म्हटलं मला मॅक्झिमम हवाय, तर या 5Z मधला जो आन्सर असेल तो कोण असेल, ज्याचा झेड काय आहे, मॅक्झिमम आहे. त्यानं मिनिमाइज म्हणला तर मग ह्यातलं मिनिमम. थेरी लक्षात आली सगळ्यांना, आठवली का थेरी? थेरी आठवली का ऑल ऑफ यू? थेरी रिवाइज झाली का? क्वेश्चन सॉल्व करूया, चलो विल सॉल्व द क्वेश्चन. सृष्टी आहे ना अपर्णा, एकत्र Yes, आहे ना sir. तुम्ही? रीड हो. दी क्वेश्चन. अपर्णा रीड दी क्वेश्चन. एक काम कर, तू एक वर्ड प्रॉब्लेम वाच ज्याचं आपल्याला फॉर्म्युलेशन करायचंय. आपण दोन्ही टाईपचे क्वेश्चन सॉल्व करूया. A manufacturer produces two types of atoms, one A and B. आता एक एक वाक्य वाचून थांब. पहिला आपण वाचल्या आपण टेबल आपलं बनवत राहणार आहे. 2 आयटम प्रोड्यूस होतात, एक आहे ए आणि दुसरं कोण आहे, बी. Both are Sure. processed from two machines, 1 and 2. 1 and 2 म्हणजे आता काय करू ते सांग. Columns 1 and 2. 1 and 2 प्रोडक्ट आहेत ए आणि बी, मशीन 1 आणि मशीन 2. पुढं A needs 2 hours of machine 1 and 2 hours of machine 2. काय करू आता, A च्या column मध्ये 2 and 2. Machine 1 च्या and 2. 2. B needs 3 hours of machine 1 and 1 hour of machine 2. मग 3 and 1. पुढं
Machine. If machine 1 can run maximum 12 hours per day and second for 8 hours per day, construct a 12 आणि 8 कुठे problem लिहू सांग? 12 आणि 8 कुठे लिहू सांग? z equals to equation मध्ये. Z च्या इक्वेशन मध्ये येणार नाही. मशीन 1 रन्स 12 hours पर डे ह्याचा अर्थ काय? मशीन 1 ची अवेलेबिलिटी 12 hours आहे ना. हा 12 हा सॉरी. म्हणजे मशीन 1 फार फार तर तू 12 तासासाठी वापरू शकतेस आणि मशीन 2 8 18 8 तासासाठी. 8 hours आहे का? हा. 12 hours आणि 8 hours. Construct a problem in the form of an equation and find its feasible solution graphically. Okay. Now in this question त्यांनी Z विषयी काय बोललेले नाहीये. So they are just हा. wanting you to find the inequations. काय inequations असतील मला सांग. एका A साठी मशीन 1 2 तास वापरलं जातं आणि एका B साठी मशीन 1 3 तास वापरलं जातं. आता तुला माहित नाही की तू किती A आणि किती B प्रोड्यूस करणार आहेस. सो लेट्स से की द नंबर ऑफ युनिट्स ऑफ A प्रोड्यूस्ड बी एक्स. हे पहिला वाक्य बोर्डात लिहावं लागेल बरं का. द नंबर ऑफ युनिट्स ऑफ A प्रोड्यूस्ड बी एक्स and the number of units of B produced by Y. हा. So your first inequation will be 2x 2x plus 3y less than equal to 12. less than equal to 12. Second inequation will be 2x plus y less than equal to 8. and your हे तर तुझे constraints झाले बरोबर. हा. मी 3 पार्ट इंट्रोड्यूस केले होते फॉर्म्युलेशनचे. One is the constraint, the other one is non-negativity, restriction. जरी या प्रश्नात त्यांनी सांगितलं नसेल वेगळं तरी आपल्याला कळायला पाहिजे की x is greater than equal to 0, y greater than equal y to is greater than equal to 0. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन बद्दल या गणितामध्ये काही माहिती दिलेली नाही. सो दॅट विल रिमेन एम्प्टी. ठीक आहे ना. सो दिस विल बी दी फॉर्म्युलेशन ऑफ द सेल्फ. गेट दिस. yes sir. आता एक क्वेश्चन असा वाच की ज्यात सॉल्व करायचं आहे. डायरेक्ट फॉर्म्युलेशन वर घे आणि सॉल्व करायचं. पुढच्या एक पेज मध्ये पडलं. वाचू सर. हो वाच. A toy manufacturer produces bicycle and tricycles, each of which must be processed through two machines, A and B. Machine A has आता maximum काय काय करू सांग मला. बायसिकल आणि tricycle ट्रायसिकल आणि processed ह्याच्यामध्ये through A and B. प्रोसेस थ्रू A and B. ए अँड बी. कॉलम मध्ये लिहितो ए आणि बी. B. Hmm. Machine A has maximum of 120 hours available and machine B has maximum of 180 hours available. So availability Where will should I be write this? 120 and 180. So availability will be 120 and 180. 180. Manufacturing a bicycle requires 4 hours of machine A. So 4 and 10 hours of machine B. So 4 and 10 in the bicycle column. कुठं लिहू? 4 च्या समोर 10 लिहू का खाली 10 लिहू? खाली B च्या समोर bicycle च्या. हा. And manufacturing a tricycle requires 6 hours of machine A and 3 hours of machine B. 6 and 3. So if profits are rupees 65 for a bicycle and rupees 45 for a tricycle, formulate LPP to have maximum profit. सांग आता मग. So आता इथं Z असणार. आधी दोन Z आता Z ची ओडी राहू दे. आधी पहिला काय काय करावं लागेल? व्हेरिएबल्स घ्यायला पाहिजे दोन. एक x आणि एक y. x फॉर बायसिकलची नंबर ऑफ युनिट्स and y फॉर द ट्रायसिकलची नंबर ऑफ युनिट्स. So the So number of profit units of bicycle produced by X and tricycle produced by Y. हे वाक्य मांडायचं बरं का बोर्डात सगळ्यांनी. पुढं. profit behind bicycle is 65. So 65. हे बघ 1 2 3 हा. फॉर्म्युलेशन मधलं तू मला लास्टचा पार्ट सांगतेस आता. ऑब्जेक्टिव्ह फंक्शन Z equals to 65x plus 45y. Constants यायला पाहिजेत ना. यायला पाहिजे की
एक बायसिकल प्रोड्यूस करायला ए चे 4x किती तास वापरले? 4 तास ना. 4x plus 6y less than equal to 120. लेस देन का? Availability. अवेलेबिलिटी आहे ना, त्याच्यापेक्षा टाइम जास्त घेऊ शकत नाही. लेस देन इक्वल टू 120. पुढं 10x plus 3y less than equal to 180. 10x plus 3y लेस देन इक्वल टू 180. हे झालं तुझे कन्स्टंट्स. नॉन निगेटिव्ह रिस्ट्रिक्शन काय? X greater than equal to 0, y greater than equal to 0. X greater than equal to 0. आता आता मला सांग, सॉल्व्ह करायचं आपल्याला. हे फक्त फॉर्म्युलेट झाला. आता सॉल्व्ह करायचं. सॉल्व्ह करताना काय करशील? स्टेप नंबर 1 रफ मध्ये इन इक्वेशनला इक्वेशन मध्ये कन्वर्ट करून x इक्वल टू 0 मग y इक्वल टू 0 टाकून जे हळूहळू कोऑर्डिनेट्स सांग. मला पण इथं मांडायचं आहे. मला झेपेल असं सांग. इक्वेशन मांडलं. आता टेबल बनवून टेबल नाही बनवायचं. आता तर सांगितलं x0 y0. टेबल कशाला बनवायचं? ठीक आहे x0 टाकल्यानंतर y 20 आणि हा. 0 टाकल्यानंतर x 30. म्हणजे x ची व्हॅल्यू 30 आणि y ची व्हॅल्यू कुठे घेऊ? 20 घेऊ. बरोबर. आपण काय करूया तिथं 10चे स्केल घेऊयात. हे ग्राफवर करायला लागेल बरं का. मी तुमच्या सगळ्यांसमोर आता 10, 20, 30 डायरेक्ट लिहितोय. तिथं ग्राफवर वरती स्केल लिहा. 1 सेंटीमीटर इक्वल टू 10 युनिट्स ऑर एनिथिंग, म्हणजे 10 जे आहे तुमचं. हे ग्राफवर तुम्हाला तिथं करावं लागेल नीट. चल मी x0 टाकला की y किती म्हटलंस? x0 टाकला की y 20 हा. आणि y0 आणि टाकला की x 30. सो 0, 20 आणि 30, 0. बरोबर आहे का एक बघ लाईन? लाईन. हा. पुढं आणि दुसऱ्या इक्वेशन मध्ये 0,18 आणि 0,18 आणि आणि 0,18 चुकीचं आहे. 18,0 म्हण. y0 टाकलास की x18 ना, हा 18, म्हणजे इथं कुठंतरी. हा. पुढं आणि आणि y0 टाकलं की x0 y0 टाकलं टाकलं की की x0 टाकलं की 60. पुढं 60 आणि 18 मधून जाणार लाईन. सांग आता. हे इक्वेशन काढले आणि त्याची लाईन काढली. आता दोन्ही इक्वेशन कडे बघ. आता काय लेस देन इक्वल टू आहे ना. लेस देन इक्वल टू म्हणजे कुठली साईड? सगळ्यांनी चॅट ओरिजिन बॉक्स साईडचा मध्ये सांगा. रिजन शेड करायचा, मग कॉर्नर पॉइंट्स टाकायचे. ओरिजिन साईड केलं. नाव सांग कुठं कुठं येऊ. ओ हा? A, नाव B, द्यायला पाहिजे नको. ओ ए बी OA. आणि सी. बरोबर. हा. आता OABC कॉर्नर पॉइंट्सचे जे काय कोऑर्डिनेट्स आहेत ते ऑब्जेक्टिव्ह जे काय फंक्शन आहे मध्ये ते काय आहे? टाकून 0, काय आहेत ते 0, coordinates? हा 0,0 0,20. 0,20 C चे आहे 20,0 आणि B साठी दोन्ही इथे 20,0 नाही आहे. CC सीचं सांगतो तुला. 20 नाही आहे. तर मध्ये घेतली मी 10 आणि 20च्या. त्याचं काय होतं? 18,0. 18,0. बी चे कसे काढशील? या दोघांना सोडवशील ना. हा. कसं सोडवूया यांना? वरच्या खालच्या इक्वेशन दोन मल्टिप्लाय करूया काय? खालच्या दोन केलंस 20x plus 60y 360. कर सबस्ट्रॅक्शन तोंडी. 20 मधनं 4 गेले. 10x 16x 360 हा minus 120. equals to x equals x किती 15 झालं. y किती होईल? कॅल्क्युलेशन फास्ट पाहिजे. 15 4 60 10 15,10 आले. सांग सगळ्यांनी सांगा. कॉर्नर पॉईंट आल्यानंतर काय करतो? प्रत्येकाची व्हॅल्यू ऑब्जेक्टिव्ह फंक्शन मध्ये घालून मॅक्सिमम व्हॅल्यू कसा निघाला? 650 आणि 450 किती होणार बघ? 1100. नाही सॉरी 650 नाही, 15 आहे ना. एनिवे सगळ्यांना झेड कॅल्क्युलेट करता येईल का? येस सर. ऑल ऑफ यू इन दी चॅट बॉक्स. झेड कॅल्क्युलेट करता येईल काय? सो दिस इज व्हॉट यू आर गोइंग टू डू इन दी दिस थिंग LPP. धडा क्लिअर आहे? दोन्ही धडे क्लिअर आहेत का? आता फक्त एक काम करा. हे दोन्ही धडे पूर्ण सॉल्व्ह करा. आज तुम्ही रिव्हिजन म्हणून दोन्ही धड्यांकडे बघा आणि दोन्ही धडे क्लिअरली सगळे सॉल्व्ह करा. एक्सरसाइज बघा, मिसलिनियस बघा. बोर्डाचा नाहीतरी तुम्हाला अभ्यास करायचाच आहे ना.
सो एव्हरी डे आय विल रिवाइज 2 चॅप्टर्स फॉर यू. ठीक आहे. आज हे 2 छोटे घेतलेत. मोठा असेल तर 1 करेन, छोटे असेल तर 2 करेन. सो आय विल रिवाइज 2 चॅप्टर्स. द टायमिंग विल बी सेम. 3-4च्या दरम्यानच मी घेईन. अँड विल रिवाइज 2 चॅप्टर्स. आणि तुम्हाला तुमचा 2 चॅप्टरचा अभ्यास होईल ना दररोजच्या दररोज बोर्डाच्या आधी. मला वाटते 2 चॅप्टर इज इनफ फॉर यू एव्हरी डे. मोठा असेल तर 1 करू, छोटे असेल तर 2 करू. बोर्डाचे सगळे एक्सरसाइज नीट बघून घ्यायचे, सगळे सॉल्ड एक्झाम्पल्स बघायचे, एक्सरसाइज सॉल्व्ह करायचं, डाऊट्स असतील तर त्या दिवशी क्लिअर करायचं. क्लिअर टू ऑल ऑफ यू? क्लिअर आहे का? यांना बोर्डच्या अभ्यासाला पण तुम्हाला मदत होईल आणि मॅथ्सचा स्कोर पण चांगला होईल. एनिवे, हे 2 चॅप्टर आजचे तुमचे टार्गेट असतील. अभ्यास करा, पूर्ण करा, सॉल्व्ह करा उद्यापर्यंत. उद्याचे चॅप्टर मी तुम्हाला आज मेसेज करून सांगेन. तुम्ही उद्या सकाळी हे सगळं झाल्यावर एक रिवाइज करून येऊ शकताय. चलो, आय विल सी यू टुमॉरो. थँक्यू.